त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। नमो गजानन नमो। नमस्कार। आज या ठिकाणी हनुमान जयंती निमित्त वेंगुर्ला येथील हे प्रसिद्ध असं श्री हनुमान मंदिर आहे आणि या ठिकाणी आज हनुमान जयंती निमित्त गेले काही दिवस या ठिकाणी कार्यक्रम सुरू होते। विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले आणि आज हनुमान जयंती निमित्त भाविकांनी या ठिकाणी श्री हनुमानाच्या दर्शनासाठी या ठिकाणी सकाळपासून गर्दी केलेली आहे। सकाळी सुद्धा महाआरती त्याचप्रमाणे विविध अभिषेक या ठिकाणी संपन्न झाले। आता सुद्धा भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत। आम्ही आपल्याला कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य दाखवतोय। श्री हनुमान मंदिर हे या प्रसिद्ध आहे, वेंगुर्ले शहरातील मारुती स्टॉप येथील प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे आणि उत्कृष्ट असं या ठिकाणी आता हनुमान जयंतीचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत गेले काही दिवस आणि आज हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी काय कार्यक्रम या ठिकाणी होते हनुमान मंदिरात। आज हनुमान जयंती आहे, गेले काही दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले। कशा प्रकारे हा उत्सव होता, काय सांगाल? हा उत्सव रामनवमीच्या आधीपासून सुरू झाला आहे। रामनवमीच्या आधीपासून रामनवमी रामजन्म असतो सकाळी 12 वाजता, त्यानंतर रात्री भजन वगैरे होते, त्यानंतर 2 दिवस आठ करून त्यानंतर 3-4 दिवस नाटकं होते आणि आज सकाळी हनुमान जयंती निमित्त काय हनुमान जयंती आज सकाळी कीर्तन होतं पोहांचं कीर्तन, त्यानंतर हनुमान जन्म झाला तेव्हा सकाळपासून भाविकांची गर्दी सुरू झाली। फळांची तसेच फळभाज्यांची सुद्धा सजावट जी मातीच्या स्वरूपात करण्यात आलेली आहे आपण या ठिकाणी बघू शकतात। अतिशय धार्मिक असं वातावरण आणि अतिशय धार्मिक वातावरणात
घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.